हे पहा आमच्या शेतातील मोर. यांना आम्ही असं धान्य या ठिकाणी गोळा करून टाकतो खायला. तरी पण काही मोर काय करतात, धान्य खायचं सोडून वावरात जातात ते शेंगा खायला. मोर आहेत ना, ए मोरांनो, अरे काही शेंगा खाता का? पळा. कुठं पळाले? लांडोरी आहेत. तिन्ही पण लांडोर आहेत. ती तिकडे एक चालली. ही एक लांडोरी, ही एक लांडोर आणि ह्या दोन लांडोरी. भुईमुगाच्या शेंगा खाता काय चोरून?